गुड आफ्टरनून मॅक्सिमम पेजवरती मी संगीता शेंबेकर पुन्हा एकदा हील टू डील या सदरामध्ये तुमची लाईफ कोच बनून संवाद करायला आली आहे. तुमच्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या एपिसोडमध्ये काही कॉमेंट्स आणि प्रश्न आले होते, त्याच्यावरती चर्चा करायला पुन्हा एकदा बरोबर एक वाजता जमलेलो आहोत. सगळ्यांचं स्वागत करते आहे मी. जास्तीत जास्त लोकांना जॉईन होण्याची विनंती करते आहे आणि कॉमेंटमधून इथून माझ्याशी संवाद करायला सुरुवात केली तरी मी कॉमेंट वाचते आहे तुमच्या, याची जाणीव असू दे. गेल्या वेळेला आपला सब्जेक्ट काय होता, विषय काय होता, त्याची तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देते. आणि हसतमुखानी खेळीमेनी का होईना वेगवेगळ्या विषयांना आपण खूप चांगल्या पद्धतीने इथे जॉईन करतो आहोत याचा आनंद आहे मला, चॅनलला आनंद आहे आणि तुमच्यासाठी हा विषय घेऊन पुन्हा एकदा एकत्र उपस्थित आहोत. स्त्रियांनी स्पष्ट कसं बोलावं, स्त्रियांनी स्पष्ट बोलावं की नाही या बाबतीमध्ये नमस्कार प्रदीप भोगले, तुमचं स्वागत करते. नमस्कार, तुमचे मतं हवी आहेत मला. तुमच्या घरामध्ये ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या भूमिकांच्या अनुषंगाने आपण नक्कीच काहीतरी छान संवाद करू शकतो. ह्या जाणीवेनी तुम्हाला काही प्रश्न विचारते आणि आज एक खूप वेगळी गमतीशीर गोष्ट अशी आहे की फेसबुकवरती सकाळपासून वाचतो आहोत आपण सगळ्या एकमेकांना पुरुष दिनाच्या शुभेच्छा देत आहेत, तर मॅक्स वुमनतर्फे तुम्हालाही पुरुष दिनाच्या शुभेच्छा. मॅक्स वुमन हे पेज जरी महिलांचे प्रश्न समस्या आणि त्यांच्या दृष्टीने जात असलं तरीसुद्धा पुरुषांबद्दलची एक अतिशय चांगल्या पद्धतीची सकारात्मक भावना आणि समानता या तत्वाला धरूनच आपण नेहमी इथे बोलत गप्पा मारत असतो. त्या दृष्टीनेच तुम्हाला मी असं विचारते की तुमच्या घरामध्ये जर स्त्रिया स्पष्ट बोलल्या तर त्याचे काय पडसाद उमटतात, स्त्रिया स्पष्ट बोलल्या नाहीत तर त्याचे वेगवेगळ्या नात्यांवरती काय पडसाद उमटतात, याच्यासाठी आज जर पुरुष मंडळींनी किंवा त्या मेंबर्सनी जर आम्हाला इथे आज साथ दिलेली असेल तर एक वेगळ्या पद्धतीची चर्चा होऊ शकते. तर नक्कीच ह्या चर्चेमध्ये सहभागी व्हा. बऱ्याचदा असं होतं, काही पुरुष मित्रांच्या तक्रारी ज्या ऐकल्या त्याच्या सिनॉप्सिसमधून तुम्हाला मी असं सांगू शकेन की आपली पत्नी जेव्हा आपल्याशी किंवा आपली बायको आपल्याशी जेव्हा मोकळेपणी काही खरं बोलत नाही किंवा काही सांगत नाही, दबलेल्या अवस्थेमध्ये असते, तेव्हा एकूणच तो कालखंड पुरुषासाठीसुद्धा तणावाचा असतो. एकूण घरासाठी, घरामध्ये घेतल्या जाणाऱ्या निर्णयांसाठीसुद्धा थोडा तणावाचा असतो, ह्याची नक्की जाणीव आहे आपल्यालासुद्धा. शहरी जीवनामध्ये थोडासा मोकळेपणा आलेला असला असं आपण जरी धरलो की टेलिफोन्स आहेत, मोबाईल फोन्स आहेत किंवा कम्युनिकेशनची साधनं आहेत किंवा एक बोलण्याचा मोकळेपणा आहे, परंतु खेडेगावामध्ये इंटिरियर्समध्ये अजूनही तसा त्या पद्धतीचा मोकळेपणा आपल्याला जेव्हा दिसत नाही तेव्हा तिकडच्या सांसारिक अडचणींना किंवा सांसारिक रुटीनला काही ना काहीतरी अडचणी येतच असणार. त्यामुळे प्रवरा वैद्य तुमचं स्वागत करते आहे मी. प्रदीपजी, मी तुम्हाला असं विचारलं की तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये ज्या महिला आहेत त्यांनी जर त्यांना तुम्ही काय सांगता नेहमी, म्हणजे तुमचं आणि त्यांचं इंटरॅक्शन कसं असतं, की स्पष्ट बोलण्याबद्दल तुमचं त्यांच्याशी एनकरेजमेंट असते की काय पद्धतीने, म्हणजे काय पद्धतीने संवाद जातात असं तुम्हाला वाटतं, म्हणजे काय पद्धतीचं इंटरॅक्शन जातं. आणि तोपर्यंत आज मी एक सगळ्यांना काम देणार आहे, नंतर लाईव्ह जॉईन करणाऱ्यांना सुद्धा, की ह्या नंबर टिपून घ्यायचा आणि त्या नंबरवरती मला मेसेजेसनीसुद्धा तुमचे विचार कळवायचे, कारण की दरवेळी लाईव्हच्या नंतर खाली कॉमेंट बॉक्समध्ये बऱ्याच स्क्रोल केल्यानंतर त्या कॉमेंट्स खाली जातात आणि कधीकधी गोष्टी वाचल्या जात नाहीत, म्हणून एक नंबर टिपून घ्यायचा आहे जो मी नंतर मेसेज बॉक्समध्ये पण देणार आहे. 908-236-5386 हा नंबर तुमची लाईफ कोच म्हणून मी तुमच्या काही समस्यांसाठी जर संवादात्मक पद्धतीने तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गाव, तुम्ही राहता कुठे आणि तुमचं एक्झॅक्टली संपर्क करायचं मला कारण काय याचा डिटेल्ड मेसेज करण्यासाठी हा नंबर दिलेला आहे. केवळ नंबर आहे म्हणून कॉल करणं अयोग्य आहे, कारण रिसर्चचा विषय असतो माझा, शिबिरांमध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये
का वेळ देत असते मी, त्यामुळे स्पेसिफिक विषयाला धरून जर तुम्ही याच्यावर मेसेज करू शकलात ह्या फोनवरती, तर नंतरही आपल्याला संवाद साधता येईल. आणि खरोखर काही गंभीर समस्या असतील आणि खरोखरच आपल्या स्वभावाची उकल करायची असेल, आपल्या स्वभावामध्ये सकारात्मक बदल करायचा असेल, तर पर्सनल हिलिंग सेशन्सना आणि काउन्सिलिंग सेशन्सना नक्की येऊ शकाल. महेंद्र शिंदेनी प्रश्न चांगला विचारला, मेडिटेशनवर नक्कीच सांगू शकतो आपण. मुळामध्येच मेडिटेशन म्हणजे स्वतःवरती संपूर्णपणे लक्ष केंद्रित करणं. आपल्या सगळ्यांना ही सवय झालेली आहे की साधारणपणे आपण दुसऱ्या माणसाच्या ज्या पद्धतीच्या भावभावना आहेत त्या पद्धतीने आपल्या बदलायचा प्रयत्न करतो, तसं न करता थोडासा हा निराळा आणि वेगळा प्रवास करायचा आहे. त्यामुळे मेडिटेशनवरती लवकरच बोलते. प्रदीप भोगल्यांची एक कमेंट आलेली आहे मगाशी त्यांना विचारलेल्या प्रश्नाची, की हाऊ टू हँडल ॲग्रेशन फ्रॉम वुमन इन हाऊस. अच्छा, ॲग्रेशन म्हणजे थोडासा गंभीर विषय आहेच, कारण जर सतत फक्त ॲग्रेशन हा विषयानेच जर संवाद होत असतील तर त्या व्यक्तीशी मग संवाद करणं कुटुंबातल्या इतर लोकांना सुद्धा त्रासदायकच होतं. तुम्ही एक काम करू शकता प्रदीप, की पत्र लिहू शकता. जर संवादात्मक पद्धतीने एखादी व्यक्ती ऐकायला तयारच नसेल, किंवा एक आपण म्हणतो ना शब्दाला शब्द लावून हेच होत असेल, किंवा वादविवाद वितंडवादच होत असतील, तर नक्की तुम्हाला काय त्रास होतो आहे आणि त्याच्यामध्ये काय बदल होण्याची गरज आहे हे सांगणारं जर एखादं छान पत्र लिहू शकलात आणि ती व्यक्ती चांगली शांत असताना, ती ऐकण्याच्या कंडिशनमध्ये असताना जर तिला ते देऊ शकलात तर खूप चांगल्या पद्धतीने कदाचित निदान त्या व्यक्तीच्या मनामध्ये विचार तरी रुजवता तुम्ही हे करून, की ह्या गोष्टी आपल्या घरातल्या लोकांना इतक्या जर त्रास देत आहेत या कधी अशा लक्षात आल्या नव्हत्या, आणि लॉंग टर्ममध्ये सुद्धा त्या त्रासदायक आहेत चांगले निर्णय घेण्यासाठी किंवा घरातलं वातावरण सकस ठेवण्यासाठी, तर नक्कीच ती व्यक्ती विचार करेल असं माझा सल्ला आहे. सुनीता सकपाळ तुमचं स्वागत करते. पुन्हा एकदा आत्ता लाईव्ह बघणाऱ्यांना आणि नंतर बघणाऱ्या सगळ्या पुरुष मेंबर्सना सुद्धा पुरुष दिनाच्या शुभेच्छा. पुरुष दिनाबद्दल तुमची मतं ऐकून घेणं हा आमच्यासाठी एक आनंदाचा विषय आहे आज. सो यू कॅन डेफिनेटली जॉईन अस ऑन मॅक्स वुमन. मॅक्स वुमन हे पेज लाईक करा, आपल्या मित्रमंडळींना पण लाईक करायला सांगा. म्हणजे जेव्हा जेव्हा इथे काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घडतात तेव्हा तुम्हाला फेसबुकवर जशी इतर नोटिफिकेशन्स येतात तशी नोटिफिकेशन्स येऊन आमचे विषय तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ॲक्च्युली लाईव्ह संवाद होईल. मग अशी एक टेलिफोन नंबर जो दिलेला आहे त्यावरती आपल्या गंभीर समस्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आपल्यावरती काम करायचं जे तुम्हाला इच्छा आहे त्याच्यासाठी जो दिला आहे त्याचा नक्की वापर करा. मी लाईव्ह संपल्यानंतर कॉमेंट बॉक्समध्ये पण नंबर देईनच. मनस्वी हेल्पलाईनचा नंबर आहे तो. प्रोफेशनल बेसिसवरती काउन्सिलिंग्ज आणि सल्लेमसलती तिकडे आपण चांगल्या पद्धतीने करून आपल्या मनाची उकल करून आपल्या स्वभावाच्या थोड्या जवळ जाऊन आपल्यामध्ये सकारात्मक बदल नक्की करू शकतो, कारण तो आपल्यासाठी गरजेचा आहे. आणि जेव्हा आपल्यामध्ये सकारात्मक बदल होतो तेव्हा आजूबाजूच्या वातावरणामध्ये ऑटोमॅटिकली होतो. आपण त्याच त्याच पॅटर्ननी एखाद्या गोष्टीवर रिॲक्ट करत असल्या कारणामुळे वर्षानुवर्ष एखाद्या समस्येवर तोडगा जर निघत नसेल तर आपल्याला आपल्या विचारांची दिशा बदलण्याची गरज आहे. हा संदेश महत्त्वाचा आहे. आपण नॉर्मली लोकांना बदलण्यासाठी त्यांनी मला असं केलं तर मग मी खुश, किंवा त्यांनी माझं ऐकलं तर मी आनंदी असं न करता थोडंसं आपल्या विचारांची थोडीशी दिशा बदलणं आवश्यक असतं, कारण ते त्या दोघांच्या नात्यासाठी सुद्धा एक हार्मनी आणतं. रोहिता मानकर तुमचं स्वागत करते. काही प्रश्न आहेत का तुम्हाला? स्त्रियांनी स्पष्ट कसं बोलावं हा एपिसोड मला असं वाटतं परवा तुम्ही पाहिलात रोहिताताई, तर त्याच्यानंतर तुमच्या मनामध्ये काय काय प्रश्न आले, काय सूचना आल्या सांगू शकता तुम्ही मोकळेपणे कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला. आणि जर कोणाला फोन इन म्हणजे ह्या लाईव्हमध्ये माझ्याबरोबर दिसायचं असेल तर त्या पद्धतीची तुमच्या फोनवरून इथे रिक्वेस्ट केली तर मी इथे तुम्हाला जॉईन करण्याचा प्रयत्न करीन. प्रियदर्शनी, जर तू हे माझं लाईव्ह ऐकत असेल आत्ता, इफ यू आर ऑनलाईन अँड अटेंटिव्ह, तर तूही येऊ शकतेस. म्हणजे लोकांना कळेल की लाईव्ह कसं यायचं, कॅमेरा इन लाईव्ह येऊन आपण त्यांना ऑन द स्पॉट संवाद कसे करू शकतो याचं एक ट्रेनिंगसुद्धा हे दिलं जाईल ऑटोमॅटिकली. सो वी कॅन ट्राय फॉर दॅट ऑल्सो. आणि स्पष्ट बोलण्यासाठी मुळामध्ये मनामध्ये स्पष्ट विचारांची आखणी करण्यासाठी आपल्याला स्वतःला मानसिक रूपी शांत होण्याची गरज असते. त्यामुळे अत्यंत शांत मनाने स्वतःचे प्रश्न एका कागदावर लिहून त्यानंतर त्याच्याबद्दल काय करायचं, जर ते प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवायची तुमची इच्छा असेल तर हे ह्या पद्धतीने पुढे जाण्याची गरज असते. प्रियांका सुतार म्हणत आहेत की
आपली मते कशी घरात ओतून द्यावी तर सर्व लोक जर सर्व लोक ॲग्रेसिव्ह असतील तर सर्व गोष्टी स्वतःला ॲडजस्ट कराव्या लागतात. प्रियंका भालेराव, आपण एका कमिटमेंटमधून घर म्हणजे कुठलंही माहेरचं किंवा सासरचं कुठलंही घर असेल किंवा तुमचं वैयक्तिक एकट्या स्वतंत्र बायकासुद्धा हल्ली राहतात, या तिन्ही कंडिशन्समध्ये जर काही परिस्थिती स्वखुशीनी मान्य केली असेल आणि त्याचा म्हणून एक पिरियड असेल, जसं की लहान मुलं असताना सुद्धा बायकांची खूप चिडचिड होते कारण त्यांना सिनेमाला जायला मिळत नाही, कुठल्या एखाद्या असं फंक्शनला जायचं असेल आणि आपलं एक मुलं आजारी पडलं तर ते आपल्याला घरी थांबावं लागतं, बाकीचे लोक जाऊन येतात, अशा खूप छोट्या छोट्या डोमेस्टिक लेवलवरती सुद्धा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा आपल्याला खूप जास्त आयसोलेटेड आणि निग्लेक्टेड वाटू शकतं. परंतु आपण ॲडजस्ट करतो आहे हा आपला आनंदाचा विभाग असेल तर मग तो आनंद घेण्यामध्ये समाधान मानण्याची वृत्ती आपल्याला आपली परत आणणं आवश्यक आहे. परंतु कोणी आपल्याला बळजबरी करत असेल, आरडाओरडा करत असेल, मारहाण करत असेल किंवा कधीच आपलं मत समजून घेतलं जात नसेल, कधीही आपल्याला काही चांगल्या पद्धतीने प्रश्न विचारले जात नसतील, संवाद केले जात नसतील, तर मग थोडंसं चिंतेची बाब आहे. मग मी म्हणते त्याप्रमाणेच की तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे घरातले लोक जेव्हा ऐकण्याच्या मनस्थितीत असतात तेव्हा एकतर नीट मुद्देसूदपणे बोलावं लागेल किंवा पत्र लिहावी लागतील, म्हणजे कागदावर लिहून. पूर्वी नाही का पत्र लिहिण्याची खूप सुंदर पद्धत होती की बाबा अमुक अमुक घडत आहे तर त्यामुळे मला अमुक अमुक होत आहे तर त्यामुळे ह्या पद्धतीचं माझं एक मत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही कारण मी बोलायला गेले की तुम्हाला माझा रागच येतो, असं तुम्ही पत्रावर कागदावर जरी प्रमाण आणि जे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यू हॅव टू बी व्हेरी लॉफुल अँड ऑनेस्ट विथ युअर सेल्फ वेन यू आर डिलिव्हरिंग युअर ओपिनियन्स. तुम्हाला स्वतःला त्याचा तितका त्रास होत असेल तरच ते बोलण्यात अर्थ येईल, तर मग छोट्या छोट्या ॲडजस्टमेंट ही आपली सांसारिक आनंदाची बाब सुद्धा असू शकतेच ॲट द एंड ऑफ द डे. दोन्ही पद्धतीने ते सगळं पडताळून बघा की फक्त मानसिक त्रासच आहे का ॲडजस्टमेंटमध्ये आणि तुम्ही सत्याची आणि सचोटीची कास न सोडता जर तरीसुद्धा तुम्हाला कोणी समजून न घेता दिवस एन्जॉय होत असेल, तुमचा तुमची कामं नीट पार पडत असतील, तुमचं कॉन्सन्ट्रेशन ढळत नसेल, तर आय थिंक लाईफ इज ओके. लाईक सगळ्यांना सगळं मिळत नाहीच, 10 मधले 6 गुण मिळाले आणि 4 गुण नाही मिळाले तर त्या न मिळालेल्या 4 गुणांशी अडत बसण्यापेक्षा आहे त्या 6 गुणांना शेपअप करून त्याचा एक पिरियड ठेवून कुठल्याही गोष्टीच्या लक्षात घ्या. कुठल्याही मानसिक ताणतणावाचं एक चांगलं पण असं आहे की त्याचा म्हणून एक वेळ ठरलेला असतो, कुठल्या तरी एखाद्या गोष्टीनी खूप चांगल्या पद्धतीची मनस्थिती पण आपली येऊ शकते, घरामध्ये काही पॉझिटिव्ह बदल घडू शकतात, आपल्या आसपास बदल घडू शकतात, ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी बिझनेस करत असाल तर त्या ठिकाणी बदल घडू शकतात, पण त्यासाठी तुमची जी त्या सगळ्या बदलाला टिपण्याची क्षमता आहे तीसुद्धा तुमच्या मानसिक असंतोषामुळे, रागामुळे आणि अहंकारामुळे जर ती तुम्हाला सापडत नसेल तुमच्या मनामध्ये. आपण ह्या सगळ्या समस्यांचा विचार निदान संगीता शेंबेकर हिल टू डील ह्या लाईफ कोच कार्यक्रमामधून जर बघायचा असेल तर तो स्वतःवरती उपचार करण्यासाठी स्वउपचार संजीवनी म्हणूनच विचार करायचा आहे. म्हणजे समस्यांचं गॉसिप होता कामाने की तुमच्या सासूबाई तुमच्याशी असं वागतात, तुमचे दीर असे वागतात, तुमची बहीण अशी वागते, तुमचे शेजारी असे वागतात, पण मग तुम्ही काय आहात. आपण आधी आपला पेपर सोडवायला घेण्यासाठी आपलं सेल्फ ॲनालिसिस करण्याची फार गरज आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय ऑनेस्टली दुसऱ्या कोणाशी बोलता येत नसेल तर निदान स्वतःच्या डायरीमध्ये कागद पेन घेऊन की मला मी कुठे कुठे चुकते आहे आणि मी हे कुठल्या पद्धतीने मान्य करू शकत नाही आहे, माझा अहंकार इगो कुठे आडेतोय. अगदी तुम्हाला साधं उदाहरण सांगू की समजा आपल्या हातून 500 रुपये हरवले तरीसुद्धा निर्भयपणे आपण ते नवऱ्याला आई वडिलांना बहीण भावंडांना सांगत नाही, सतरा त्याच्यामध्ये अजून कॉम्प्लिकेट करत बसतो कारण आपल्या भीतीची लेवल त्यावेळेला वर गेलेली असते. मला मान्य आहे की कधी कधी गरीब घरांमध्ये 500 रुपये हरवणं हे अगदी बॉम्बस्फोटसारखं असू शकतं, पण तरीसुद्धा वन ऑफ द अदर वे तुम्हाला ती सिच्युएशन फेस करण्याची गरज आहेच. कारण एका खोट्यावरती पिरॅमिडिंग करायचं म्हणून दुसरं खोटं, मग त्याच्यावर अजून तिसरं, असं करता करता एक दिवस असा नक्की येणार आहे की ते सगळा ढोलारा कोसळून पडणार आहे, कारण या सगळ्याची बैठक खोट्यावरती आहे. या सगळ्याची बैठक जर खऱ्यावरती आहे आणि आत्ता तुम्हाला काही गोष्टी आयुष्यामध्ये फेस करण्याची गरज आहे तर यू हॅव टू बी व्हेरी व्हेरी ऑनेस्ट. तुमचं स्वतःचं सगळं धैर्य गोळा करा. आपण आपलं थोडंसं करेज गोळा केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की बरंच झालं, वेळेत सगळं सांगून टाकलं, म्हणजे इतर लोकांची कॉम्प्लिकेशन्स पण वाचली. ऑनेस्टी सेव्ज एव्हरीबडीज टाईम, लक्षात घ्या हे वाक्य महत्त्वाचं आहे. आपण एक माणूस ऑनेस्ट राहायचं ठरवलं आणि त्या व्यक्तीला त्यावेळेला ओरडा खावा लागला, टीका ऐकावी लागली, तरीसुद्धा लॉंग टर्ममध्ये त्याचे फायदेच असतात. ऑनेस्टी सेव्ज एव्हरीबडीज टाईम.
सरळ सांगून टाकायचं की मी अशा अशा ठिकाणी गेले होते माझ्या हातून, माझ्या धांदरटपणामुळे किंवा माझ्या निष्काळजीपणामुळे असेल, 500 रुपयाची नोट किंवा 500 रुपये मी हरवलेले आहेत. कदाचित असं झालेलं असू शकतं की ते तुमचं कोणीतरी चोरी केलेले असू शकतात. तरीसुद्धा इन ऑल सर्कमस्टन्सेस ते नाही आहेत आता तुमच्याकडे, आणि ते काम त्यांच्यामुळे तुमचं अर्धवट ठेवून तुम्ही परत आलेला आहात हे अतिशय जेव्हा व्यवस्थित सांगता, तेव्हा एक अर्धा पाऊण तासाचं असंतोषाचं वातावरण गेल्यानंतर वेळ आणि प्रसंग निवळू शकतो आणि निदान तुमचं कन्सिडरेशन होऊ शकतं आणि प्रसंग टळू शकतो. रोहिता बरोबर बोलताय तुम्ही, प्रियांका सुतार या जे म्हणाल्या तसंच बहुतांश घरामध्ये असं असू शकतं. परंतु परत एकदा सांगते तुम्हाला सगळ्या भगिनींनो आणि पुरुषांनासुद्धा ऐकत असलेल्या, की तुम्ही काय पद्धतीने बोलताय सांगताय त्याच्यामध्ये तुमचे ठाम रुजलेले जे कल्पना आहेत त्या जर तुम्ही रागारागानीच सांगत असाल तर समोरचा माणूससुद्धा ट्रिगरून तुम्हाला रागारागानीच बोलणार, समस्या सॉल्व्ह होणं शक्य नाही. कुणीतरी एकाने स्वतःची बॉडी लँग्वेज, स्वतःच्या मतमतांतराबद्दल स्वतःचा असलेला विचार बदलण्याची गरज असते. शांतपणे बसून आधी स्वतःचं ॲनालिसिस करायचं की झाल्या प्रकारानंतर जे काही सर्कमस्टन्सेस असतील ते सहन करण्याची माझी ताकद आहे का, मग मी ती आधी वाढवायची. सगळ्यांनी बदलावं अशी अपेक्षा करण्यापेक्षा स्वतःमधले बदल अतिशय चांगल्या पद्धतीने स्वीकार करण्याची गरज आहे. आरती सोनाग्रा म्हणतात की खरं बोलणं. परत एकदा तो कोट म्हणून सगळीकडे आता आपण वाचतो आणि एकमेकांना पाठवून गप्प बसतो, पण ऑनेस्टी सेव्ह्ज एव्हरीबडीज टाईम. शांतपणे सांगावं अगदी साध्या साध्या गोष्टीमध्ये, एखाद्या लग्न समारंभाला, सिनेमाला तुम्हाला घरच्यांबरोबर जायची इच्छा नाही आहे, तुम्हाला खरोखर आतून बरं वाटत नाही आहे, मानसिकदृष्ट्या तुम्ही वेगळ्या कुठल्या विचारात आहात, असंतोष आहे, तर नका जाऊ. तुम्ही जाता तिकडे अजून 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 पिरॅमिडिंग काही अनेक घटना घडतात आणि मग इनॉलच तुमच्यावर असा ठप्पा बसतो की आलात तर तुम्ही, पण झाला प्रसंग काही बरोबर झाला नाही. त्यापेक्षा असं करण्यापेक्षा सुरुवातीलाच जर खरं सांगून टाकलं तर ऑनेस्टी इज द बेस्ट क्वालिटी, जेव्हाचं तेव्हाच होणं. कधी कधी निरुपमा कसं होतं, निरुपमा कुसुरकरने एक चांगला मुद्दा सांगितला की जेव्हाचं तेव्हा. समजा आज सकाळी नवरा तुमचा कामाला जाण्याच्या गडबडीत आहे, तर तुम्हाला केवळ हे वाक्य ऑनेस्टी, स्वतःला ऑनेस्ट म्हणून घ्यायचं आहे, म्हणून तुम्ही रागाईघाईनी एन्झायटीने एखादी गोष्ट त्याच्यावर सांगितली, तर तो तिकडे अजून भडका उडून काही वेगळ्या पद्धतीने काम होण्याची शक्यता असते. त्यापेक्षा एक 2 तास थांबून जर नंतर कालांतराने लंचच्या वेळेला त्याला फोन करून शांत मनाने सांगितलं की बाबा मला तुझ्याशी काही विषयावर बोलायचं आहे, सकाळी जरा तू गडबडीत होतास किंवा तुम्ही गडबडीत होतात तर मी बोलू शकते का, तर त्यांनाही लक्षात येईल की ही व्यक्ती आपल्या मतमतांतरासाठी थोडा वेळ थांबली आहे, तर हिचं म्हणणं लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही परिस्थितीचं ताळतंत्र बघूनच वागणं बोलणं हे कुठल्याही माणसाचं खरं म्हणजे कर्तव्य आहे, स्त्रियांचंच आहे असं नाही आहे, पण जास्त करून स्त्रिया हे करतात. पण परिस्थितीचं ताळतंत्र बघून तुमच्या मनाचा तोल ढळत असेल तर तुम्ही काही ना काही पद्धतीने चांगल्या माध्यमाने ती गोष्ट डिक्लेअर करण्याची गरज असते. दीप्ती देसाई तुमचं स्वागत. हे लाईव्ह पूर्ण बघा, हळूहळू लाईव्हच्या एंडकडे जातो आहोत आपण. आज पुरुष दिनाच्या शुभेच्छा देते हे लाईव्ह बघणाऱ्या पुरुषांना. जे लेट बघतील त्यांची मतं इथे खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा असे मी आवाहन करते. सुरुवातीला एक टेलिफोन नंबर दिला आहे, तो पुन्हा एकदा रिपीट करते की तुम्हाला पर्सनल सेशन्ससाठी किंवा चांगल्या स्वभावाच्या आपल्या चांगल्या बदलासाठी जर काउन्सिलिंगची आवश्यकता असेल तर हिल टू डील ह्या सदरामध्ये 9082365386 या नंबरवरती आधी मुळामध्ये तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठल्या गावाहून बोलता आहात माझ्याशी आणि तुमचा माझ्याशी नक्की संपर्क करण्याचा काय हेतू आहे तो क्लिअर करून आधी मेसेज पाठवायचा आहे व्हॉट्सॲपवरती, आणि त्याच्यानंतर मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला मी व्यवस्थित त्याची आपण पत्रोत्तरासारखी उत्तरं देत आपण नक्कीच तुमच्या समस्यांवरती बोलू शकतो. निरुपमा तुमचे आभार, तुमच्या सगळ्यांचेच सगळेजण या लाईव्हला आलेले जे कोणी आहेत त्या सगळ्यांचे आभार मानते आणि पुन्हा एकदा ह्या संवादाचा आनंद घेते, आनंद देते आणि परत एकदा भेटण्याचं प्रॉमिस करून आज मॅक्स वुमन हील टू डील संगीता शेंबेकर युअर लाईफ कोच टेकिंग युअर लीव टू सी यू सून. थँक्यू सो मच. थँक्यू.